जी जोशी सर यस आणि स्वागत आहे। यानंतर होणारा आणखी एक मोठी स्पर्धा इथे आपल्याला पाहायला मिळते ती म्हणजे जय भंडारी चषक अंडरम ओपन क्रिकेट स्पर्धा आणि त्या स्पर्धेचे संयोजक इथे उपस्थित राहिले पिंट्या मांजरेकर आणि त्याचबरोबर बंटी चवंडे यांनाही मी विनंती करेन आपणही क्रीडांगणावरती आमच्यासोबत जोडले जा, कारण यानंतर प्रमोद महाजन क्रीडांगणावरती आणखी एक आपल्याला अंडरम क्रिकेटचा थरार पाहायला मिळणार आहे। अंडरम ओपन क्रिकेटची स्पर्धा 2 फेब्रुवारी ते 8 फेब्रुवारीच्या दरम्यान प्रमोद महाजन क्रीडांगण या क्रीडांगणावरती अंडरम क्रिकेटचा थरार आपल्याला पाहायला मिळेल, ज्याची रोख रक्कम 51,000, द्वितीय पारितोषिक 25,000 इथे असेल आणि त्या स्पर्धेचे आयोजक इथे उपस्थित झालेत। विनंती आहे पिंट्या शेठ आपण ही मैदानावरती या। आणि त्याचबरोबर या अंतिम सामन्याचा नाणेफेकीचा कौल होण्याआधी आपण राष्ट्रगीत या ठिकाणी घेणार आहोत। माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय, आपण तिथे उभं राहायचंय प्लीज। राष्ट्रगीत होणार आहे आणि तीर्था मयेकर हे राष्ट्रगीत म्हणेल, आपण देखील म्हणणार आहोत। तर एक साथ सावधान हो गए, सावधान। नदीनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे तव शुभाशिष मागे, गाहे तव जय गाथा जनगण मंगलदायक, जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे। भारत माता की वंदे। थैंक यू सो मच। तो ग्रैंड फिनाले के दोनों टीमें मौजूद है, एक बार जोरदार तालियां बजनी चाहिए। जी हाँ, आरू स्पोर्ट्स तुलसुंदे और दूसरी ओर टीम है जय भैरी मुरवाड़ा। दोनों टीमों के कैप्टन आइए और बालशेठ मयेकर साहब इनके शुभ हाथों से सिक्का उछाला जाएगा। नेक्स्ट ईयर 2026 में यह सिल्वर कॉइन होगा, मयेकर साहब इन्होंने ऐलान किया है। यस जी हाँ, और इस समय टेल जरूर हम कैप्टन से बात करने से पहले मयेकर साहब इनकी ओर बढ़ना चाहेंगे। नक्कीच सर, रत्नागिरी जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यामध्ये तुम्हाला पाहायला जातं, आमचा जन्म झाला नव्हता तेव्हापासून तुम्ही क्रिकेट खेळत आलात। या क्रिकेटच्या प्रवासाबद्दल जरा प्रेक्षकांना खूप काही ऐकायचं तुमच्याकडून। क्रिकेटच्या याच्यात आता सांगायचं झालं तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये हे ट्रॉफीचं नाव येणार आणि अतिशय सुंदर, जरा दगदग नाही काय नाही, आणि आमची जय भैरी टीम मुरवाड्यातले आले आहे तीच फायनल मारणार। या बात आहे। आणि सर नक्कीच तुम्ही जेव्हा जेव्हा तुम्ही आम्हाला सपोर्ट करतात यात काही तीळ मात्र शंका नाही आहे। तुम्ही आमचे आधारस्तंभ आहात, तुम्ही सिंहाचा वाटा उचलता, तुम्ही आमच्यावर जोडले जाताय, म्हणूनच SPL ही एवढ्या उच्च दर्जाची स्पर्धा म्हणून गणली जाते। या सर्व नवीन क्रिकेटपटू तुम्ही काय संदेश द्याल सर? मी जेव्हा क्रिकेट खेळायला शिकलो तेव्हा एक बॅट होती आणि दुसऱ्या आमचा पिवडा होता हातात, तेव्हा मी ठरवलं क्रिकेटला मी जेव्हा मोठा होईल ते क्रिकेटलाच मदत करायची। क्या बात आहे, एकदा जोरदार टाळ्या होऊ दे साहेबांसाठी। म्हणजे शून्यातून तुम्ही हे विश्व निर्माण केलंय, तुम्ही गरिबी काय खूप जवळून पाहिले, परंतु अशी स्थिती कोणाला येऊ नये त्या अनुषंगाने तुम्ही प्रयत्न करताय। तुमच्या कार्याला खरंच सर सलाम असेल। पण जे जे तळागाळामध्ये क्रिकेटपटू आहेत तिथपर्यंत तुम्ही पोहोचला आहात आणि रत्नागिरीमध्ये एक उत्कृष्ट सपोर्टर म्हणून तुम्हाला गणलं जातं। सर याचं श्रेय तुम्ही कोणाला द्याल ज्या पद्धतीने तुम्ही सपोर्ट करता? हे ना, मला क्रिकेटचा आनंद जेव्हा आम्ही खेळायचे तेव्हा स्लीपर असायचे पायात, आता जे ते आहे ना क्रिकेट फास्ट झालं। आता चावला आमचा मंदार जोशी आहे, हा काय मुन्ना मयेकर आहे, मुन्नाचे बंधुराज आहे, राहुल पिलनकर आहे, क्रिकेटसाठी दर्दी आहे। आता आम्ही मोठी राहुल पिलनकर, मुन्ना मयेकर आम्ही मोठी ट्रॉफी भरणार, याच्यानंतर दुसरी मोठी ट्रॉफी होणार। नक्कीच एकदा जोरदार टाळ्या होऊ दे। मी पुन्हा एकदा सांगू इच्छितो मित्रांनो, एक ग्रामपंचायत मध्ये 1 लाखाचं पहिल्यांदा पारितोषिक ठेवण्याचं कार्य जय भैरवच्या या मंडळाने केलंय। जोरदार टाळ्या होऊ दे। एक ग्रामपंचायत ओराम क्रिकेटमध्ये पहिल्यांदा 2 व्हीलर महाराष्ट्रामध्ये ठेवण्याचं काम म्हणजे आपल्या रत्नागिरी जिल्ह्याचं मी सांगतोय, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपल्या जय भैरव चषकाने केलं। एकदा जोरदार टाळ्या होऊ दे। म्हणजे लोकल क्रिकेटरचं स्वप्न पूर्ण करण्याचं काम तुम्ही केलंय। थँक्यू सो मच। आणि त्याच्या मागे
बाळाशेठ मयेकरांचा हात आहे आणि त्यानेच ही 2 व्हीलर स्पॉन्सर केले. थँक्यू सो मच सर या पाठबळाबद्दल. असं सहकार्य करत राहा. आणि त्याचबरोबर हापूस ॲग्रोचे सर्वा त्याचबरोबर शेठ नागवेकर साहेब यांना विनंती करतोय आपण देखील आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करा. जय हनुमान क्रिकेट मंडळ सोमेश्वर आयोजित भव्य अशी ही अंडरआर्म स्पर्धा, खरोखर खूपच सुंदर असं या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे ते जय हनुमान क्रिकेट मंडळ सोमेश्वर. मी हापूस ॲग्रोच्या वतीने खरोखर मनापासून यांना धन्यवाद देतो आणि या पुढील स्पर्धा ही यापेक्षा मोठी असावी. या स्पर्धेसाठी मी यावर्षी 1 सायकल दिलेली आहे. पुढच्या वर्षी मी 2 सायकल या स्पर्धेसाठी देणार आहे. उत्कृष्ट फलंदाज आणि उत्कृष्ट गोलंदाज यासाठी या सायकल असतील मी आजच घोषित करतो. आणि त्याचबरोबर जय हनुमान क्रिकेट मंडळाला एक माझा छोटासा सल्ला आहे. ही स्पर्धा 20 बॉलची होण्याच्या ऐवजी कमीत कमी 5 ओव्हरची म्हणजे 30 बॉलची ही स्पर्धा पुढच्या वर्षी आयोजित करावी अशी माझी एक छोटीशी विनंती आहे. जेणेकरून या सगळ्या माझ्या मित्रांना आपला अजूनही सुंदर खेळ पाहता येईल आणि त्यांना अजूनही मोठी संधी उपलब्ध होईल खेळण्यासाठी. धन्यवाद. नक्कीच सर असं सहकार्य देत राहा. ती देखील आम्ही पुढच्या वर्षी प्रयत्न करू 5-5 षटकांचे सामने ठेवण्याचा. आणि त्याचबरोबर अक्षय शेठ पिलनकर साहेबांनी या वर्षी आम्हाला रनरअपची ट्रॉफी दिली. पुढच्या वर्षी विनरची ट्रॉफी आम्हाला देतील ही अपेक्षा असेल तर नक्कीच त्यांनी डिक्लेअर केलंय. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ दे. तर नक्कीच आपण देखील आपलं मनोगत व्यक्त करा. बंडू नागवेकर यांनी जाहीर केलं की 5 षटकांचा सामना व्हावा आणि प्रत्येक षटक 6 चेंडूंचं असावं. हा अंतिम सामना 5 षटकांचाच इथे होणार आहे. आणि दशरथजी सेलार साहेब यांनी या स्पर्धेसाठी विजेता चषक आम्हाला पुरस्कृत केलाय त्याबद्दल त्यांचं देखील आम्ही आभारी आहोत. या सर्व पुरस्कर्त्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ दे. सदानंद मयेकरजी ज्येष्ठ नागरिक ते आपलं या ठिकाणी मनोगत व्यक्त करतायत. सर या. सुस्वागतम. जय हनुमान क्रिकेट मंडळ सोमेश्वर तर्फे आपणा सर्व खेळाडूंचं आणि रसिकांचं एक मोठं खंबीर असं आशास्थान सन्माननीय बाळाशेठ मयेकर पुरस्कृत ही भव्य आणि दिव्य ट्रॉफी गेली कित्येक वर्ष चालू आहे. आणि खरोखरच बाळासाहेबांच्या पावलाचा मी या ग्राउंडवर गुण म्हणेन की आज त्यांनी ज्या शून्यातून ही ट्रॉफी चालू केली, इथल्या खेळाडूंना जवळ करून त्याला आज एवढं यश मिळालं आहे की त्यांच्या पायगुणानं आज त्यांच्या पाठीशी ही अशी खंबीर मंडळी या ठिकाणी जी ग्राउंडवर दिसते बॅनर रूपानं, असं जोरदार सहकार्य त्या हनुमंताच्या कृपेनं, त्या सोमेश्वराच्या कृपेनं बाळासाहेबांना सपोर्ट करण्यासाठी म्हणून एवढी मंडळी त्याच्या पाठीमागे उभी राहिली आहे. आणि खरोखरच एक समाधान वाटतंय की आज या गावातील जय हनुमान क्रिकेट मंडळाचे जे तरुण पिढी आहे, खरोखर त्यांना आज एक ज्येष्ठ नागरिक म्हणून एक मानाचा मुजरा करावा असं वाटतोय की त्यांनी या खेडेगावामध्ये अशा प्रकारची अप्रतिम अशी टुर्नामेंट्स मी मगाचपासून ऐकतोय जिकडे तिकडे आपल्या राज्यामध्ये जाहीर होत चाललंय. आणि याचं एकमेव खंबीर श्रेय बाळासाहेब मयेकर आणि त्याचप्रमाणे इतर सर्व मान्यवर ज्यांनी याला योगदान दिलंय त्यांना आहे. तर पुन्हा एकदा या सर्व मान्यवरांचं मी आपणा सर्व रसिकांच्या वतीनं, आपणा सर्व खेळाडूंच्या वतीनं कृतज्ञतापूर्वक आभार मानतो. आणि साक्षात सोमेश्वराच्या कृपेनं आणि त्या गणपती गजाननाच्या कृपेनं बाळासाहेब आणि इतर सर्व सहकारी यांना अधिकाधिक दीर्घायुष्य लाभून अधिकाधिक सामर्थ्य लाभो अशी मी सोमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्याचप्रमाणे एक थोडीशी सूचना, मगाशी एक फाटक सर या ठिकाणी येऊन गेले. आज या सर्व तमाम जनतेच्या साक्षीनं, या मान्यवरांच्या साक्षीनं मी फाटक सरांना एक निवेदित करतो की आज त्यांच्यामुळं या ठिकाणी हा जो आम्हाला स्पॉट मिळाला आहे आणि आपणा सर्वांचं हे मनोरंजन होतंय ते त्यांच्यामुळे सुद्धा होतंय. तर त्यांना एक विनंती करतो, ग्राउंड आपलंच, मालकी तुमचीच, 7-12 तुमचाच, फक्त याची देखभाल ही सगळी तरुण मंडळी, ही युवा सेना मंडळी अगदी जल्लोषामध्ये अशीच करत राहील. आणि त्यासाठी एक फाटक सर एक विद्यमान शिक्षक आहेत, त्यांनी शिक्षक म्हणून या सर्वांनाही आम्हाला गुरुदक्षिणा कायमस्वरूपी द्यावी अशी मी त्यांना विनंती करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. थँक्यू सो मच सर. आणि त्याचबरोबर हे लाइटिंग आपण पाहताय सिराजजी सोलकर साहेब यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊ दे. आणि सर्वांचे परिचित असलेले एक उत्कृष्ट क्रिकेटपटू, विकेटच्या पुढे विकेटच्या मागे त्यांनी उत्कृष्ट कामगिरी केली. जय भैरी मुरगोडाचे सर्वात एक अग्रगण्य नाव मंदार जोशी सर यांना विनंती करतोय आपण देखील आपलं मत या ठिकाणी व्यक्त करायचं. मंदारदा प्लीज, मंदारदासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ दे. धन्यवाद. प्रथमतः जय हनुमान क्रिकेट मंडळ सोमेश्वर यांचं अभिनंदन करावं की निर्विवादपणे सलग 7 वर्ष यांनी ही स्पर्धा आयोजित केली. आणि जय भैरी मुरुगवाडा हा संघ जवळजवळ 7 वर्ष इथे खेळतोय, पण पहिल्यांदा फायनलमध्ये पोहोचला आहे. त्याचा आम्हाला आणि आमच्या सर्व टीमला पण खूप आनंद होतो आहे. कारण बऱ्याच वेळा मी इथे आलो नव्हतो, पण 1-2 वर्ष मी इथे आलो होतो. मी पण स्वतः एक मॅच खेळलो इथे आमच्या टीम सोबत. पण यावर्षी जरा बरं वाटतंय की आपली टीम इथे फायनलला गेले. आणि आता जी अपोजिट टीम आहे तुळसुंड्यातली त्यांना पण खूप खूप शुभेच्छा. कारण इतक्या लांबून येऊन आणि त्यांच्या गावातलेच आहेत फक्त ते, असे काय समजलं. त्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आमच्या गावची जी टीम आहे जय भैरी मुरुगवाडा, आणि खूप कष्ट करून आज 6-7 वर्ष इथे म्हणजे जे 6 वर्ष हरलेत तरी पण 7व्या वर्षी इथे पूर्ण जोमाने या स्पर्धेत सहभाग केला आणि फायनलमध्ये प्रवेश केला. त्यामुळे त्यांचं खूप खूप अभिनंदन. आणि या स्पर्धेत इच्छा ही प्रत्येकाची असते, कारण मी मुरुगवाड्यातल्या म्हटल्यावर माझी टीम जिंकावी ही मला अपेक्षा आहेच. प्लस तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा, माझ्या टीमलाही खूप खूप शुभेच्छा. आणि या जय हनुमान क्रिकेट मंडळ सोमेश्वर यांनाही एक धन्यवाद की यांनी जे ह्या सर्व जे अंडरआर्म क्रिकेटपटू आहेत त्यांना जी पुढे खेळण्याची संधी दिली आहे उत्कृष्ट, जेणेकरून आता 2 आयकॉन आहेत आता आमच्या टीममध्ये आहेत किंवा आता इतर टीममध्ये जे खेळलेत. कारण क्रिकेट फक्त रत्नागिरीतच नाही होत तर इतर ठिकाणी पण होतं, पण बाहेरचे क्रिकेट काय असतं ते ह्या 2 जे आयकॉन असतात त्यांच्यामुळे आपल्या ह्या गाव पातळीवर जे खेळतात त्यांना पण समजतं की ते काय खेळू शकतात, की आपण त्यांच्याबरोबर काय खेळू शकतो. म्हणून ह्या मंडळाला धन्यवाद देतो की त्यांनी 2 आयकॉन ठेवलेले आहेत. आणि अशीच एक विनंती आहे की 2 आयकॉन ठीक आहेत, पण कधीतरी रत्नागिरीत जशा पहिल्या ओपन ज्या टुर्नामेंट व्हायच्या तशी एक साईड आपली ग्रामीण असो आणि एक साईड ओपन असो, म्हणजे जेणेकरून आपली टीम फक्त रत्नागिरीतच नाही तर रत्नागिरीच्या बाहेर जाऊन पण जसे आपण बाहेरचे प्लेयर रत्नागिरीत बोलवतो तसेच रत्नागिरीतले प्लेयर बाहेर कोणीतरी बोलवावे अशी इच्छा आहे. म्हणून सर्वांनी म्हणजे जेवढी मंडळ आहेत क्रिकेटची रत्नागिरीतली त्यांनी प्रयत्न करावे की ओपन पण स्पर्धा रत्नागिरीत व्हावेत. धन्यवाद. येस, थँक्यू. नक्कीच मंदार दादा खूप चांगलं मनोगत त्याने व्यक्त केलं
कैलासवासी प्रवीणजी भाटकर यांच्या तालमीमध्ये तयार झालेले हे क्रिकेटपटू आहेत. त्यांना माहिती आहे क्रिकेट कशा पद्धतीने खेळायचं. एकदा जोरदार टाळे होऊ दे मंदार दादासाठी. आणि निश्चितच जोपर्यंत आम्हाला साथ आहे बाळासाहेबांची म्हणजे बाळासाहेब मयेकर साहेबांची, तोपर्यंत ही SPL या मैदानामध्ये होत राहणार. आणि जोपर्यंत विनायकजी भास्कर फाटक सर यांचे आम्हाला सपोर्ट आहे तोपर्यंत ही स्पर्धा SPL होणार. आणि सर्व प्रेक्षक जोपर्यंत तुम्ही आम्हाला सपोर्ट करताय, जोपर्यंत या ठिकाणी हा अंतिम सोहळा पाहण्यासाठी उपस्थित आहेत, तोपर्यंत SPL या स्पर्धेमध्ये आपल्याला आयकॉन खेळाडू खेळताना पाहायला मिळणार. थँक्यू सो मच. तर फायनलचा थरार आहे. कर्णधार या वेळेला नाणेफेकीचा कौल जिंकलाय निश्चितच. तो प्लीज शुक्रिया, आपका भी बहुत बहुत शुक्रगुजार है हम. आप इलेक्ट्रिसिटी आपने हमें दी, थँक्यू सो मच. तर नक्कीच जास्त प्रश्न विचारणार नाहीये, लोक खूप तात्काळले, त्यांना फायनलचा थरार पाहायचा आहे. नाणेफेकीचा कौल जिंकलाच. गोलंदाजी की फलंदाजी? गोलंदाजी. येस, 5-5 षटकांचा हा सामना आहे. यामध्ये सामना अटीतटीचा आपल्याला पाहायला मिळणार. नक्कीच. तर या सामन्यासाठी मित्रा तुला मनपूर्वक शुभेच्छा. या आधी क्वालिफायर मध्ये तुम्ही पराभूत झाला होता, अंतिम सामन्यामध्ये पुन्हा एकदा जय भैरी मुरुगवाडा, काय म्हणशील? नक्कीच संघ खूप तुल्यबल आहे आणि त्यांच्यामध्ये 2 आयकॉन आहेत, खरोखर चांगली कामगिरी करतात. त्याच्याबद्दल रणनीती आम्ही आखलेली आहे ती तुम्ही ग्राउंडवरती बघाल. नक्कीच मित्रा, तुला मनपूर्वक शुभेच्छा या अंतिम सामन्यासाठी. दुसऱ्या बाजूला प्लीज गौरव. तर या वेळेला अंतिम सामना आहे, काय फील करतोयस आणि तुमच्या पाठीराखे मोठ्या संख्येने आहेत, त्यांना काय सांगशील? चांगली बॅटिंग करा एवढंच सांगेल. नक्कीच. चल, जास्त मी प्रश्न विचारणार नाही. या अंतिम सामन्यासाठी मित्रा तुला मनपूर्वक शुभेच्छा. मैदानाच्या आतमध्ये आरुष स्पोर्ट्स तुलसुंदे विरोधामध्ये जय भैरी मुरुगवाडा हा अंतिम सामना आपल्या समोर येतोय. मायक्रोफोन वरती आमच्यावर जोडले जात आहेत मराठीतील एक जबरदस्त आवाज, ज्यांच्या आवाजाने पूर्ण SPL मंत्रमुग्ध होऊन सोडतोय आमचे सिनियर समालोचक राजाजी देसाई सर. ओव्हर टू राजा सर. यस, थँक्यू. इथे आपल्याला पाहायचं रणसंग्राम रणसंग्राम आणि या सोहळ्याचं, या महाकुंभाचं या अंतिम सामना इथे पाहायला मिळणार आहे. प्रयागराजमध्ये चाललेलं महाकुंभ आणि त्यानंतर सोमेश्वर गावमध्ये चाललेलं हे क्रिकेटचं महाकुंभ. मोठ्या प्रमाणात इथे दर्शक आवर्जून या स्पर्धेचा आनंद घेण्यासाठी इथे उपस्थित झालेत. त्या तमाम क्रिकेट रसिकांचं या क्रीडानगरीमध्ये SPLच्या या महापर्वामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. कारण आपण आहात म्हणून आम्ही आहोत आणि आपल्यामुळेच या स्पर्धेला चार चांद इथे लगावले गेलेत आणि एक उच्चांक स्थानी ही स्पर्धा आपण नेऊन ठेवले. त्यामुळे आपल्या सर्वांचे आम्ही मनपूर्वक आभार इथे व्यक्त करतोय. गेले 5 दिवस आपल्या माध्यमातून आम्हाला उदंड प्रतिसाद मिळाले, उपस्थिती मिळाले आणि जी दात आणि जी साथ दिलीत त्याबद्दल जय हनुमान क्रिकेट क्लब आपलं खूप खूप ऋणी आहे. असंच प्रेम प्रतिवर्षी आमच्या सोबत राहू द्या आणि याहीपेक्षा सरस सामने आयोजित करण्याचा संकल्प आम्ही इथे सोडत आहोत. दोन्ही संघाला मनपूर्वक शुभेच्छा. अंतिम सामना, अंतिम सोहळा आणि या अंतिम सोहळ्याचा आपल्याला पाहायला मिळणार आहे ते रणसंग्राम क्रिकेटचं, थरार क्रिकेटचं. एका बाजूला राजापूरला बिलॉंग करणारा आयुष स्पोर्ट तुळसुंदे संघ, तर दुसऱ्या बाजूला रत्नागिरीतील एक तगडा संघ म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं तो जय भैरी मुरुगवाडा. ग्रामदेवता रत्नागिरीचा आराध्य दैवत भैरी बुवा आणि या भैरी बुवाच्या नावाने खेळण्यासाठी इथे दाखल झालेला संघ आहे जय भैरी मुरुगवाडा. राजा सर, हा अंतिम सामना मैदानामध्ये आपण पाहताय. आरुष स्पोर्ट्स तुळसुंदे विरोधामध्ये जय भैरी मुरुगवाडा. दोन्ही संघाचे पाठीराखे आज मायक्रोफोन वरती आपल्याला पाहतायत आणि सर्व समर्थक जे घर बसल्या या रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्ह वरून सामन्याचा आनंद घेत आहेत त्या सर्वांचं मी सरदार शेख मनपूर्वक स्वागत करतो. हे अंतिम रजनी आणि अंतिम रजनीमधील अंतिम सामना आपल्या भेटीला आलाय. या SPLच्या 2025 या वर्षी कोण विनर ठरणार थोड्याच वेळामध्ये कळेल.
कापूस ॲग्रोचे ओनर नागवेकर सरांनी की 5-5 षटकांचे कमीत कमी सामने झाले पाहिजेत, ही सत्य बाब आहे. जेवढे जास्त षटकांचे सामने तितकेच कमबॅक करण्याची संधी दोन्ही संघांना प्राप्त होते. आणि या फायनल मॅचचा थरार आपण 5-5 षटकांचा अनुभवणार आहात मित्रांनो. आम्हाला माहिती आहे नागवेकर सरांबरोबर अनेक वर्ष मी देखील क्रिकेट खेळलोय. एक क्रिकेट वेड व्यक्तिमत्व आहे. जिथे जिथे क्रिकेट असेल तिथे तिथे नागवेकर सर आवर्जून उपस्थित राहायचे आणि चांगला खेळ देखील करायचे. पाहायला गेलं तर क्रिकेट हे क्रिकेट समजूनच खेळलं पाहिजे, त्यामागे कोणताही स्वार्थीपणा आणणं गरजेचं नाही आहे मित्रांनो. क्रिकेटच्या व्यतिरिक्त देखील एक मोठं जीवन आहे. त्या जीवनामध्ये हे सर्व मित्रमंडळी आपल्या उपयोगी पडत असतील. या अर्धा तास आणि 1 तासाच्या खेळामध्ये आपले 15-20 वर्षाचे संबंध घालवू नका. खेळ खेळाच्या दृष्टिकोनातून खेळा. विजय पराजय खेळाचे हे 2 भाग आहेत. विजय झाला तर माजू नका आणि पराजय झाला तर लाजू नका आणि पुन्हा एकदा प्रयत्न करा विजयासाठी. तर हा अंतिम सामना कोण जिंकणार, कोण या मानाच्या ट्रॉफीवरती आपलं नाव खोलणार, थोड्याच वेळामध्ये कळेल. नाव आहे एका बाजूला जय भैरी मुरगवाडा, दुसऱ्या बाजूला नाव आहे आर्यू स्पोर्ट्स तुलसुंदे. एकदा जोरदार टाळ्या होऊ दे. निजऱ्या छातीने आव्हान देणारा महाराष्ट्र, कष्टकरी वारकऱ्यांचा हा महाराष्ट्र, दिल्लीच्याही तख्ताला धडकी बनवणारा हा महाराष्ट्र, भगव्या ध्वजाचा अभिमान महाराष्ट्र, माझ्या शिवरायांचा जीव की प्राण हा महाराष्ट्र. आणि या महाराष्ट्रामध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये रत्नागिरी तालुका आणि या रत्नागिरी तालुक्यातील सोमेश्वर हे गाव आणि जिथे रंगलाय क्रिकेटचा डाव, छत्रपती शिवाजी महाराज की गणपती बाप्पा, जय श्रीराम. पहिला बॉल ऑन दी मार्क, ईशान राईट हँड राऊंड दी विकेट. समोर आहे कोण, जय भैरीचा धडाकेबाज फलंदाज स्मिथ शिवलकर ऑन दी मार्क. जशास तसं दिलं जाईल का उत्तर, कोण खुळ्यावरती ठरणार हवी, कुणाची चमकदार होणार इथे कामगिरी. ईशान पॉवर प्लेचं पहिलं षटक, तुळसुंदे संघाचा बेस्ट ऑलराऊंडर प्लेअर राईट हँड राऊंड दी विकेट मारा करत असताना स्मिथला टाकलेला हा बॉल ऑफ स्टिकच्या आहे बाहेर. पहिलाच बॉल इथे पाहायला मिळाला, स्वेट व्हाईट बॉल ने करतो इथे षटकाला सुरुवात. जरूर राजा सर, ऐसी गलतियों से बचना होगा क्योंकि ये फाइनल का मुकाबला है. ऐसी गलतियां आपको बहुत ज्यादा दूर लेकर जाएगी और आपके सपने को चकनाचूर करेगी. जड़ में गेंद की थी, टैप करने का प्रयास जरूर किया था, गेंद और बल्ले के बीच में इतना अच्छा संपर्क नहीं आया है और ये डॉट गेंद आते हुए जरूर पता है स्मिथ और ईशांत के दरमियान ये बहुत ही ज्यादा घमासान देखने को मिलेगा. ईशान पुढचा चेंडू स्मिथ शिवलकर साठी पाहूया यानंतर कशा पद्धतीने. यस, परफेक्ट ब्लॉक होल, तो टार्गेट गोलंदाजी ईशानची. आणखीन एक डॉट बॉल इथे पाहायला मिळतोय. शानदार सुरुवात तुळसुंदे गावच्या या हिरो कडून, जो परफेक्टली ब्लॉक होल मध्ये टार्गेट करताना गोलंदाजी करताना पाहायला मिळालाय. ईशान ऑन दी मार्क, नेक्स्ट बॉल फॉर स्मिथ शिवलकर. यावी बॅक हँड डिलिव्हरी, कट केलाय, जातो डिक्लेअर झोन मध्ये. धावा मिळतील इथे 2 धावेने धावसंख्या पोहोचते 3 या अंकामध्ये. षटक क्रमांक सुरू आहे प्रगती पथावरती. ते पहिल्या षटकाचा खेळ सुरू आहे आणि फलंदाजी मार्क वरती इथे आपण पाहतोय दुयावी स्मिथ शिवलकर. बॅक फुटवरती येऊन पंच करायचा होता, बॅटची एज घेतली आणि डिक्लेअर झोन मध्ये कॅरी झालाय बॉल. धावा मिळाले तिथे 2, धावसंख्या 3. जरूर ये फाइनल का मुकाबला है, इस पर आपको रन बनाने होंगे. स्पेशली पहले बल्लेबाजी कर रही जय भैरी बुरगवाड़ा की टीम टैप करना चाहते थे, अपने फॉलोथ्रो में फील्ड किया है. डॉट गेंद आते हुए कोई मौका नहीं देना चाहते, शॉर्ट पिच गेंदे नहीं कर रहे, जड़ में गेंद कर रहे हैं ताकि स्मिथ को यहां से रोका जाए. स्मिथला रोखण्यासाठी ईशान नावाचं ब्रह्मास्त्र इथे वापरलंय आणि यावी बॅक हँड डिलिव्हरी करायची होती. ऑफ स्टिकच्या बाहेर जातोय बॉल, येतोय वाईट बॉल. आणखीन एक संघाच्या खात्यामध्ये जोडली जाईल. 1 रन, धावसंख्या पोहोचेल 4 या अंकावरती. हाँ जरूर एक्स्ट्रा गेंद यहाँ पर आई है, 4 रन बने हैं और इस समय स्मिथ एक लंबे स्ट्रोक की तलाश में जरूर रहेंगे इस ओवर में. जी हाँ, जड़ में गेंद थी, पैर से जरूर टकराएगी. लेग बाइस का इशारा सोहम जी बाटकर सर इनका आता हुआ. ये 2 रन जुड़ेंगे स्कोर कार्ड में. रन संख्या बनेगी 6 रन. यावी परफेक्ट यावर टाकण्याचा केला गेला होता प्रयत्न, बॉल सोडून देण्याचा इरादा होता परंतु एवढा भन्नाट गती होती की जो पायावरती जाऊन आदळला. फायनलच्या दिशेने कॅरी झाला. 2 धावा एक्स्ट्रा स्वरूपात इथे मिळाल्या. नेक्स्ट बॉल ईशान टू स्मिथ. हाँ जरूर अच्छी लय में बल्लेबाजी कर रहे हैं इस समय. देखा जाए तो पूरी तरीके से जकड़ कर रखा है. वाइड का इशारा आता हुआ इस समय. रन संख्या बनेगी इस वाइड के साथ 7 रन बने हैं. भली बात ही जानते हैं और काफी मुकाबले एक दूसरे के खिलाफ खेले हैं तो कमियां खूबियां जानते हैं, उसको नजर रखते हुए यहाँ पर खेल कर रहे.
किस समय कौन सी टर्न ईशांत करते ये बड़ी बात ही जानते। जड़ में गेंद की थी, अपने फॉलो थ्रू में फीड किया डॉट गेंद के साथ। ओव्हर की समाप्ती होती हुई समय रन बने हैं 7। पहिलं षटक इथे समाप्त झालंय। पॉवर प्लेचं षटक पॉवरबाज फलंदाजीची अपेक्षा जरूर स्मिथ शिवलकरकडून केली गेली होती, परंतु यावेळी पॉवरबाज ठरला तो ईशांत। अचूकता पाहायला मिळाली, लाईन लेन परफेक्ट पाहायला मिळाले, त्यामुळे पॉवर प्लेचा पहिल्या षटकामध्ये हिट ठरलाय तो तुळसंदे गावचा ईशांत। जरूर ईशांत ने प्रभावी गेंदबाजी की है, स्मिथ को यहाँ पर शांत रखा है। सुजन इस समय गेंदबाजी के लिए आएंगे। पिछले मुकाबले में केबी स्टार ने 1000 रुपए की धनराशि इनको दी थी एक बेहतरीन गेंदबाजी के लिए, लेकिन इस बार इस फाइनल में किस तरीके से गेंदबाजी करेंगे। ऐसे सुजन के इस ओवर में यश रन बना पाएंगे ये भी सवाल रहेगा। 5-5 ओवर का समय है बल्लेबाज के पास रन बनाने का। राइट टाइम राउंड द विकेट। पहिला बॉल दुसऱ्या षटकातील रिव्हर्स फटका टीम करण्याचा प्रयत्न होता, औष्टिकच्या खूपच बाहेर राहिलाय बॉल, पंचदंडित करता येतोय ते वाईट बॉल। 1 रन मिळेल, संघाची धावसंख्या 8 या धावसंख्येमध्ये पोहोचलेली धावसंख्या। आणि या दरम्यान पुन्हा एकदा रिव्हर्स फिट, परंतु यावी ऑफ ब्रेक चेंडू होता, टप्पा घेतल्यानंतर आतमध्ये वळण करणारा हा चेंडू प्रॉपरली बॅटवरती कनेक्ट झाला नाहीये। डॉट बॉल येतोय, कमबॅक करतोय तो गोलंदाज यावी सुजनची अतिशय सुनी अतिशय गोलंदाजी म्हणावी लागेल। अचूक टप्पा इथे पेश केलाय, परंतु यावी स्वर ठरतोय, यावी स्वर ठरलाय। क्रीडांगणाच्या माफ करा व्हाईट लाईनच्या खूपच बाहेर फेक लागलेला बॉल, त्यामुळे पुन्हा एकदा पाहायला मिळतो तो व्हाईट बॉल। 1 रन एक्स्ट्रा स्वरूपात संघाच्या खात्यामध्ये जोडली जाईल। नेक्स्ट बॉल, यावी फटका लाजवाब आहे, उलटा फुलटा खेळला गेलेला फटका, पॉइंटच्या दिशेने ट्रॅव्हल होतोय। डिक्लर झोन 2 धावा, धावसंख्या पोहोचले 11 या धावसंख्येवर। देखिए अच्छी रणनीति के साथ बल्लेबाजी की जा रही है, उन्हें पता है 5-5 ओवर का ये फाइनल का मुकाबला है तो थोड़ा सा सेट होना चाहते हैं, और उन्हें पता है अगर तो यहाँ से सेट होते हैं रन बना लेते हैं तो आने वाले आखिरी 2 ओवर में भी 20-25 रन बना सकते हैं। ये क्वालिटी रखते हैं स्मिथ और यश, इसीलिए इस डबल से स्कोर कार्ड को आगे लेकर जा रहे हैं। त्याचबरोबर 6 चेंडू आपल्याला एक्स्ट्रा खेळायला मिळणार आहेत। या सामन्याचं ते वैशिष्ट्य राहील। आणि यावी क्लासी शॉट खेळायचा होता यावी स्क्वेअर लेगला, परंतु बॉल ट्रॅव्हल होतोय मिड विकेटला। क्षेत्ररक्षक आहे करत नाही, चूक बॉल फील्ड करतोय, येतो इथे डॉट बॉल। आणखी एक डॉट बॉल इथे पेश केला गेलाय गोलंदाजाच्या माध्यमातून। हाँ जरूर 10 रन के औसत से रन बनाने होंगे इस फाइनल के मुकाबले में। जी हाँ, ऑफ स्टंप के काफी बाहर है, चतुराई जरूर दिखाई थी सुजन ने, लेकिन अपने आप को यहाँ पर कहीं ना कहीं संभाला था, कट करना चाहते थे। ऑफ साइड के काफी बाहर थी गेंद, वाइड का इशारा आया। रन संख्या बने 12 रन बने हैं। 12 धावा स्कोर कार्ड मध्ये जरूर पाहायला मिळते। षटक क्रमांक 2 आहे, आतापर्यंत 5 धावा खर्च केल्या त्या सुजनने, परंतु यानंतर नियंत्रणामध्ये गोलंदाजी करणं आवश्यक आहे, कारण हा सामना नव्हे तर हे स्वप्न आहे जे आपल्याला इथे पूर्णत्वास न्यायचं आहे। आणि हे स्वप्न इथे आपण पाहिलंय, आपल्याला विजयी व्हायचं आहे आणि त्यासाठी तुम्हाला इथे प्रयत्न करावे लागतील। एक रन एक एक्स्ट्रा बॉल इथे खूप लाख मुलाचा ठरणार आहे। हाँ जरूर सपने को साकार करने के लिए प्रदर्शन भी उतना ही तगड़ा करना होगा, इसमें कोई दोहराई नहीं है। आप अगर यहाँ से गलती करते हो तो आपका सपना चकनाचूर हो सकता है, और फिर से एक बार उसको साकार करने के लिए 1 साल तक इंतजार करना पड़ेगा। हल्के हाथों से खेला है, ये डॉट गेंद आई है, रक्षात्मक तरीके से खेल रहे, पहले विकेट बचाए रखना चाहते हैं, उसके बाद आक्रामक रूप धारण करने की शायद ही रणनीति होगी। 13 रन बने हैं। 13 धावा प्रथम फलंदाजी करताना जयबेरी मुरुगवाडा संघ, आणि त्या दरम्यान सुजनचा बॉल रिव्हर्स फटका अटेम्प्ट करण्याचा होता इथे दादा, बॅट बॉलचं कनेक्शन नाहीये, पंचांचा इशारा वाईट बॉल। 1 रन एक्स्ट्रा, थोडीशी खराब गोलंदाजी, दिशाहीन गोलंदाजी यावी या षटकामध्ये पाहायला मिळाले। काही चेंडू जरूर त्याने अचूक टप्प्यामध्ये फेकलेत, परंतु काही चेंडू खूपच स्वेअर पाहायला मिळतात, त्यामुळे एक्स्ट्रा धावा संघाच्या खात्यामध्ये जोडल्या गेल्यात आणि धावसंख्या पोहोचले ते यावी 14 अंकावरती। हाँ जरूर अब तक 7 रन खर्च किए हैं सुजन ने, हालांकि बल्ले से ज्यादा रन नहीं बने, लेकिन एक्स्ट्रा गेंदे किए सुजन ने। देखिए बड़े मैच के दरमियान थोड़ा सा प्रेशर जरूर होता है, चाहे बल्लेबाज रहे चाहे गेंदबाज रहे, उस प्रेशर को रिलीज करना होगा, निडर होकर खेल करना होगा। यश ने आसानी के साथ स्वीप अटेम्प्ट किया और यहाँ पर 2 रन हासिल किए हैं, तो 2 ओवर का खेल समाप्त हुआ है। रन बने हैं 16 रन, पहली ओवर में 7 रन बने, दूसरी ओवर में 9 रन बने। थोडासा महागडा पाहायला मिळेल तर सुजन 2 धावा एक्स्ट्रा दिलेत। पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या 7 होती। यस पुन्हा एकदा खेळांगणाच्या दिशेने वळूया। बॉलिंग मार्क मध्ये येतोय वैयक्तिक 2रं आणि संघाकडून 3रं षटक घेऊन ईशांत ऑन दी बार। समोर पुन्हा एकदा स्मिथ शिवलकर, यावी स्मिथ शिवलकर कमबॅक करेल का, आक्रमण करेल का? आवश्यकता आहे स्मिथ शिवलकरच्या बॅट मधून धमाका उडवायची, तो धमाका पाहण्यासाठी आपण सगळे झालो तिथे उत्सुक, आणि इथे केलाय लगावलाय षटकार।
शानदार फटका, पहिला बॉल झाला स्वार, चेंडूला दवडला सीमा पार, पाहायला मिळाला स्मिथ शिवलकरच्या बॅट मधून ब्रँडेड SPL षटकार. जरूर यही खूबी है स्मिथ की, पहले थोड़ा सा वक्त लेते हैं, सेट होते हैं, उसके बाद रन बनाते हैं और स्मिथ शिवलकर ऐसे अंदाज में खेलने के लिए जाने जाते हैं. रन संख्या बनी है दोस्तों 22 रन बने हैं. जी हाँ, एक बड़े टोटल की और जो है जय भैरी मुरगवाडा की टीम रुख बना चुकी है इस फाइनल में. शानदार फटका इथे पण पाहिलंय, 6 धावा इथे मिळत आहेत. पहिल्या चेंडूवरती ते वार केलाय, त्यानंतर फेक लागला, दुसरा बॉल बॅक हँड डिलिव्हरी, भन्नाट गती होती, यष्टीरक्षक ना पॉईंट दिलाय, डिक्लेअर झोन मध्ये चेंडू ट्रॅव्हल होतोय आणि यावी काय पंचांचा निर्णय येतोय. बाईच्या स्वरूपात 2 धावा बॅटच्या माध्यमातून मिळालेल्या 2 धावा स्मिथ शिवलकरच्या नावावरती नोंदवल्या जातील. धावसंख्या पोहोचली यावी 24 या अंकावर. जरूर 24 रन बने हैं. पहले 2 गेंदों की बात की जाए तो 8 रन बनाने में कामयाब हुए. टैप करना चाहते थे, बहुत ही अच्छी गेंद थी, समझ नहीं पाए, डॉट गेंद आते हुए. 5 ओवर का मुकाबला है, इसलिए एक गेंदबाज को 2 ओवर करने का मौका मिलेगा और ईशान ये व्यक्तिगत दूसरा मौका यहाँ पर गेंदबाजी कर रहे हैं, लेकिन टीम की ओर से ये तीसरा ओवर है. आणि हाच ऍडव्हान्टेज जेव्हा 5 ओव्हर आपण म्हणणार आहोत त्यावेळी 4 गोलंदाज वापरले जाणार, एका बेस्ट गोलंदाजाला डबल ओव्हर मिळणार नो डाऊट. परंतु इथे मात्र ईशानने कमाल केले, परंतु त्याचबरोबर चांगलं प्रत्युत्तर देताना स्मिथ शिवलकर ठोकलाय, परंतु यावेळी मिसफील्ड, माध्यमातून मिसफील्ड. ये प्रेशर है, ये फाइनल का प्रेशर है. जी हाँ, और राकेश जैसे एक बड़े खिलाड़ी के दरमियान ये गलती होती हुई नजर आ रही है और इस 6 रनों के साथ रन संख्या पर 30 रन. और जैसे ईशान तो 2 ओवर कर रहे हैं ना इस इनिंग में, तो जरूर दूसरी ओर जय भैरी मुरगवाडा की ओर से उस्मान आएंगे 2 ओवर लेकर, उस पर नजरें रहेंगी. जी हाँ. आणि त्याच दरम्यान इथे बक्षीस जाहीर होते. जो संघ हा अंतिम सामन्याचा विजेता ठरेल त्या संघाला गवळीवाड्यातील रहिवासी विशाल शेठ सावंत यांच्याकडून 500 रुपयांचं कॅश प्राइज, विजेता संघ ठरेल त्याला विशाल शेठ सावंत यांच्याकडून 500 रुपयांचं कॅश प्राइज जाहीर होते. 30 रन बने हैं और सेकेंड इनिंग में आपको पता ही चलेगा एक बड़ा ऐलान होने वाला है. शायद ही वो ऐलान सुनकर काफी ज्यादा हक्के बक्के रहेंगे दर्शक का, वो ऐलान मैं करूंगा. ईशान नेक्स्ट बॉल यावी खोदून काढावं लागले, सरळ जातोय मिडॉनच्या दिशेने, क्षेत्ररक्षक आहे, चांगली उंचीला आपल्याला खेळाडू बॉल फील्ड करतोय, येतो इथे डॉट बॉल. जरूर नफीतुरी गेंदबाजी है, लेकिन उतनी शानदार बल्लेबाजी करते हुए स्मिथ शिवलकर टैप करना चाहते थे, गेंद बल्ले पर ठीक से आई नहीं, डॉट गेंद आते हुए तीसरे ओवर का खेल समाप्त हुआ. रन बने हैं यहां से 30. गेंदबाज है, देखा जाए तो इस ओवर में देखना होगा किस तरीके से गेंदबाजी करते हैं. यश ऑन स्ट्राइक. सतीशचा पहिला बॉल रिवर्स फटका आहे, अपील केले गेले, दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न, कॉन्फिडंट आहे तो यष्टीरक्षक, फर्स्ट स्लिपचा खेळाडू ही कॉन्फिडंट आहे, परंतु निर्णय काय येतोय, लाईन बंद, स्क्वेअर लेग एम्पायर, बेन एम्पायर चर्चा करतील आणि त्यानंतर अंतिम निर्णय आपल्यापर्यंत पोहोचतोय. परंतु यावेळी काय येतोय पंचांच्या माध्यमातून निर्णय, सर्वांचं लक्ष, आणि इथे डिक्लेअर 2 धावा, डिक्लेअर स्वरूपात इथे 2 धावा मिळत आहेत. यष्टीरक्षकाने पुरेपूर प्रयत्न केला, स्लिपच्या खेळाडूने दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न केला, दबाव इथे फेटाळला गेलाय, अतिशय अप्रतिम निर्णय यावेळी पंचांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचतोय आणि इथे मात्र 2 धावा डिक्लेअर स्वरूपात मिळालेल्या पाहायला मिळाल्या आहेत. दबाव इथे निर्माण केला जातोय, एक अफलातून गोलंदाज इथे बॉलिंग मार्गवरती दाखल झालाय, वाईड आर्म डिलिव्हरी आणि त्यासाठी घेतले गेलेलं इथे आक्षेप पाहायला मिळतोय. यश हळदणकर बॉलिंग मार्गवरती इथे सज्ज होते, ते पुन्हा एकदा सतीश स्ट्रायकिंग एंडला यश हळदणकर.
चला ओके, काही नाही झाले, तंदुरुस्त आहे फाइनल पण. में होते हैं। चलिए चलते हैं मैच के दरमियान और यश है जो कि स्ट्राइकिंग एंड पर रन संख्या बनी है दोस्तों 32 रन बने हैं, 32 रन, 32 रनों की साझेदारी अब तक स्मिथ और यश के दरमियान यहाँ पर देखने को मिल रही है। ऐसी बल्लेबाजी चलेगी तो 50 के पार बढ़ेंगे और 50 के पार जाना होगा जरूर जय भैरी मुरगोड़ा टीम को। दूसरी ओर अरिश स्पोर्ट्स तुलसुंदे कितने रनों पर रोकेगी देखना होगा। यस पिकला जाणारा बॉल बंदाड गती होती अलॉंग द कार्पेट आहे, बॉल इथे फील्ड केला जातो यष्टी रक्षका माध्यमातून आणि इथे पाहायला मिळालं नो बॉल, नो बॉल इथे पाहायला मिळालंय। 1 रन संघाच्या खात्यामध्ये ते जोडली जाते, धावसंख्या इथे जंप होते, पोहोचते 33 या अंकावरती। षटक क्रमांक सुरू आहे 4थं, रन राऊंड द विकेट मारा करतोय आणि स्ट्रायकिंग एंडला यश वर्धनकर स्मिथ शिवाल सर करेल इथे चर्चा, कारण नॉन स्ट्राईक एंडला जो उभा असतो खेळाडू त्याला माहिती असतं कशा पद्धतीने बॉल डिलिव्हर होतोय, कशा पद्धतीने टर्न होतोय आणि इथे काही सूचना स्मिथ शिवलकर दिल्या आहेत। हाँ जरूर, अब माहौल यहाँ पर जो है गर्म होता हुआ नजर आ रहा है। इस समय अगर देखा जाए तो इशारा क्या आता है, वाइड का इशारा आएगा, जरूर 1 रन जुड़ेगा स्कोर कार्ड में। जरूर अपने अपने टीम को सपोर्ट करते हुए यहाँ पर जो है क्राउड नजर आ रही। 34 रन बने राजा सर, 34 धावा, षटक क्रमांक 4 प्रगती पदावरती असताना इथे आपण फलंदाजी करतो यश वर्धनकरला आपण पाहतोय रन राऊंड द विकेट। नेक्स्ट बॉल थोडंसं डान्सिंग डाऊन द ग्राउंड, इथे त्याची फलंदाजी, परंतु यावी काय घडलंय, चांगलं यष्टीरक्षण आहे आणि यावी नो बॉल, इथे नो बॉलचा आला इशारा, कारण ऑलरेडी काही सूचना इथे दिल्या गेल्यात गोलंदाजाला। ये एक्शन पर रिएक्शन देखने को मिला। Yes. इससे पहले चुनौती दी थी स्क्वायर लेग अंपायर सोम बाटकर सर, इन्होंने तुरंत नो का इशारा इस समय दिया है। रन संख्या बनी है 35 रन, 35 रन। क्या कहोगे राजा सर? थोडंसं आक्षेप इथे घेतला गेला, परंतु धावसंख्या 35 आणि त्यामुळे यावी कोणत्या बॉलरला आजमावायचा आहे मोठा प्रश्न यावी आयुष बोर्ड तुळसुंदे संघासमोर इथे जरूर असेल, कारण जो भरोसेमंद गोलंदाज आहे, रॅपिड गोलंदाजी करण्यासाठी ओळखला जाणारा हा गोलंदाज आणि त्या विरोधात इथे निश्चितच त्यांनी आक्षेप घेतलाय, त्यामुळे विचार करावा लागतोय तुळसुंदे संघाला। यानंतर कुणाला इथे आजमावलं जाईल, सर्वांचं लक्ष क्रीडांगणाच्या मध्यभागी काय येतोय निर्णय पाहूया। यस, खेळाडू इथे गोलंदाज इथे थांबवले गेले, सुदीक्ष इथे दाखल होईल, लेफ्ट आर्म राऊंड द विकेट, गोलंदाजी करण्यासाठी तो इथे सज्ज होईल। पुन्हा एकदा स्क्वेअर लेग एम्पायर, मेन एम्पायर आणि त्याचबरोबर तमाम कमिटी मेंबर्स इथे चर्चा करत आहेत, कारण प्रथमच या स्पर्धेच्या फायनलमध्ये इथे आक्षेप घेतला गेलाय। यस, पाहूया गोलंदाज इथे थांबवला गेले आणि नवीन बॉलर इथे आजमावला जाईल, गोलंदाज इथे आजमावला जाईल, खुणाच्या हातामध्ये सोपवले जातील उर्वरित 5 चेंडू ते इथे पाहायचंय। सुदीक्षवरती विश्वास दाखवला गेलाय, लेफ्ट आर्म राऊंड द विकेट मारा करेल, समोर यश वर्धनकर, कशा पद्धतीने मिळेल ते फील्ड सपोर्ट, कशा पद्धतीने यानंतर जे फेकले जातील 5 बॉल, डोर डायचा सामना, मोस्ट इम्पॉर्टंट चषकावरती नाव कोरायचंय, हा चषक आपल्या गावामध्ये घेऊन जायचंय आणि त्यासाठी चाललेली लढत। सुदीक्ष ऑन दी मार्क, यश वर्धनकर स्ट्राइकिंग एंडला। हाँ जरूर, दर्शक अब मजा ले रहे इस फाइनल मुकाबले का। जी हाँ, जड़ में तैयार के हाथों से खेला है, चौका इस समय निकलता हुआ, सेंसिबल क्रिकेट, सिर्फ दिशा दी, अच्छा कवर ड्राइव देखने को मिला और इस चौके के साथ रन बने हैं 39 रन। बढ़िया स्ट्रोक, दे धडक कडक शॉट यावी यश वर्धनकरच्या बॅट मधून निघालाय, दवडला चेंडू सीमारेषेच्या पार, पाहायला मिळाला शानदार चौकार, यश वर्धनकर यावी आक्रमक झालेला पाहायला मिळतोय। सुदीक्ष लेफ्ट हँड राऊंड विकेट, जरूर चेंडू घेऊन बहुत ही अच्छी क्रिकेट खेल रहे हैं, सेंसिबल क्रिकेट, जिस तरीके से गेंद आ रही है उसी तरीके से बल्लेबाजी चल रही है। लेग के काफी बाहर थी, वाइड का इशारा संकेत सर का आएगा, स्कोर कार्ड आगे बढ़ेगा दोस्तों इस समय 40 रन, यानी कि 60 के करीब जाने का मौका बन सकता है। नक्कीच, कारण ज्या पद्धतीने फलंदाजी चालले, ज्या पद्धतीने गोलंदाजी चालले, 60च्या आसपास जरूर धावसंख्या जाईल। यावी फुलटॉस चेंडू, ओ शानदार कोशिश आहे, अप्रतिम प्रयत्न इथे पाहायला मिळते, जम केला, धावा रोखण्याचा प्रयत्न केलाय, थोडीशी दुखापत झालेली पाहायला मिळते। यस, थोडंसं मोकळ सोडा,
सगळ्यांनी घोळका करू नका. आयोजक विनंती आहे थोडस मोकळं सोडा. 1 2 3 4. यस, जरा जोरदार टाळ्या जिगरबाज खेळाडूसाठी. धाबा रोखण्यासाठी पुरेपूर केला गेला प्रयत्न, जीवाची बाजी लगावली गेली परंतु धाबा रोखल्या गेलेत. हे इथे खूप महत्वाचं आहे. धाबा संख्या स्थिर आहे. चाळीस या धाबसंख्येमध्ये थांबलेली धाबसंख्या आहे का? स्कोर थांबलाय का पाहूया. पंचाच्या माध्यमातून काय येतो इशारा. 1 रन. 1 रन इथे मिळेल. धाबसंख्या 41. 41 धाबा. स्मिथ शिवलकर स्ट्रायकिंग एंडला. याचा धमाका आपण पाहिलाय. लेफ्ट हँड राऊंड दी विकेट. नेक्स्ट बॉल घेऊन स्मिथ शिवलकर स्ट्रायकिंग एंडला खेळण्यासाठी सज्ज आहे. फेकला जाणारा बॉल कशा पद्धतीने ते हाताळला जातोय पाहूया. ऑफ स्टिकच्या बाहेर येतोय, ऑफ स्टिकच्या बाहेर येतोय. समांतर हातामध्ये आला इशारा. इथे वाईट बॉल. 1 रन मिळते संघाला. धावसंख्या 42 या अंकावरती जाऊन पोहोचेल. सुदीक्षेचा पुढचा चेंडू. यावी स्ट्रेट खेळ आहे, स्ट्रेट खेळ आहे. ज्याप्रमाणे बुलेट बंदुकीत गोळी सुटावी, ज्याप्रमाणे बंदुकीत बुलेट सुटावी त्या पद्धतीचा सुटलेला हा बॉल सीमारेषा करतोय पार. पाहायला मिळतोय ते शानदार षटकार. जरूर जबरदस्त बल्लेबाजी चल रही. 48 रन बने हैं इस फाइनल मुकाबले के दरमियान. 2 रन दूर है इस टीम की हाफ सेंचुरी पूरी होने के लिए और पूरा क्राउड एंजॉय करता हुआ इस फाइनल मुकाबले को. लाजवाब अशी फलंदाजीला केली गेली सुरुवात आहे. फुल सपोर्ट आपल्याला इथे या रत्नागिरीच्या क्राऊडचा इथे पाहायला मिळतोय. आणि यावी दिशाहीन गोलंदाजी वाईटच्या स्वरूपात 1 रन संघाच्या खात्यामध्ये ते जोडली जाते. 49 रन बने हैं. स्मिथ शिवलकर के यहाँ से रन बनाते हुए 50 रन पूरे करके टैप किया है. जी हाँ, इस समय चौका निकलता हुआ और इसी के साथ इस फाइनल मुकाबले में जय भैरी मुरुगन टीम ने 50 का आंकड़ा पूरा कर लिया है. एक तगड़ा आव्हान इथे उभं केलं गेलंय स्मिथ शिवलकरच्या माध्यमातून. अप्रतिम फलंदाजी आहे. बॉलर किती पण असू दे चॅप्टर, परंतु स्मिथ शिवलकर खेळतो इथे हेलिकॉप्टर. फैंटास्टिक फटका. जरूर, इसमें कोई दो राय नहीं. अच्छी बल्लेबाजी और गैप निकाला है. जिस तरीके से दूध में से मक्खी निकालते उसी तरीके से यहां से 6 रन हासिल किए. व्हाट यस पाहूया. यस 1+1 2 धावा इथे मिळत आहेत. 1+1 2 धावा इथे मिळत आहेत. यस 1+1 2 धावा. चला खेळ
एकमेकाशी जास्त चर्चा करू नका. पंच आहेत, पंचांच्या माध्यमातून निर्णय आपल्यापर्यंत पोहोचतोय. 1+1 2 धावा इथे मिळतील. धावसंख्या पोहोचते. खेळाडू वृत्ती इथे दाखवा. अतिशय आनंदी वातावरणामध्ये आपला हा खेळ इथे संपन्न झाला पाहिजे. यावी गती कमी होती, टप्पा अचूक होता, बॅट बॉलचं कनेक्शन झालं नाही, परंतु कनेक्शन होतंय ते यष्टांचं आणि ही सक्सेसफुल ठरली विकेट. स्मिथ शिवलकर डगआउटच्या दिशेने परततोय. पहिला धक्का, पहिला हादरा. यावी बसलाय जयभैरी मुरुगवाडा संघाला. दमदार प्रदर्शन करते हुए अब तक रन जोड़े हैं, 63 रन जोड़े हैं. आखिरी ओवर प्रगति पथ पर और इस समय देखना होगा निहार मोरे स्ट्राइकिंग एंड पर बाएं हाथ के बल्लेबाज. काफी दमदार बल्लेबाजी के लिए इस खिलाड़ी को भी जाना जाता है. अनिरुद्ध ने भी शातिर गेंदबाजी करते हुए स्मिथ को चलता किया डगआउट की ओर. यहां से अब देखना होगा निहार किस तरीके से रन बनाते हैं. रिवर्स अटेम्प्ट करना चाहते हैं. गेंद बल्ले पर ठीक से रन आउट का खतरा हो सकता है. इस समय क्या होगा, रन मुकम्मल किया गया है नहीं, और जी हाँ एक रन यहां से जो है मुकम्मल करते हुए इस एक रन के साथ रन संख्या बढ़ेगी. 64 रन बने हैं राजा सर. 64 धावा स्कोर कार्ड वरती पाहायला मिळत आहेत. जेव्हा चौका चक्का लगावला जात नाही परंतु फटका जरूर खेळला जातो त्यावेळी एक सिंगल ही तेवढीच महत्वाची असते, कारण हा महत्वपूर्ण सामना आहे. त्यामुळे एक एक रन इथे महत्वाचे आणि ते एक महत्वपूर्ण रन संघाच्या खात्यामध्ये जोडली गेले. स्ट्राइकिंग एंडला यश हदनकर. जरूर यश ने काफी किफायती बल्लेबाजी की है. देख रहा होगा लेग ब्रेक करना चाहते थे, गेंद बल्ले पर ठीक से आई नहीं, गिर रहे, पड़ रहे, संभल रहे अपने टीम के लिए एक एक रन रोकने के लिए, और कहीं ना कहीं अंपायर अपना फैसला सुनाइए. डॉट बॉल आता हुआ, अच्छी गेंद, शायद लेग ब्रेक गेंद थी, और इस समय इस ओवर की गेंदें अभी भी शेष है. एक इस गेंद पर लंबा स्ट्रोक जड़ना चाहेंगे जरूर. यश ने अब तक पारी को संभाले रखा है. पिछले मुकाबले में भी वन मैन आर्मी की तरह डटे हुए नजर आए. इस मुकाबले में भी क्या कमाल की बल्लेबाजी की है. ये फाइनल मुकाबले के पहली इनिंग की आखिरी ओवर का आखिरी गेंद लेकर अनिरुद्ध है, सामने रहेंगे इस समय यश. सीधे बल्ले से खेला है, रोका है, डायरेक्ट हिट यहां पर थी, लेकिन ये रन आउट के शिकार बने. पहली पारी समाप्त हुई है. जय भैरी मुरगोड़ा टीम की रन संख्या बनी है दोस्तों 64 रन, और जीतने के लिए चाहिए आर स्पोर्ट्स सुंदर टीम को 65 रन. नक्कीच सर्व क्रिकेटपटूंसाठी या वेळेला खुशखबर असेल. श्री देव भैरी चषक, श्री महापुरुष ग्रामस्थ मंडळ आणि आनंद रंगीला ग्रुप आयोजित खालचा पगरवाटार आयोजित भव्य नाईट अंडरआर्म बॉक्स क्रिकेट स्पर्धा, हे पर्व 15वे आहे. तर निश्चितच ही स्पर्धा आपल्याला पाहायला मिळेल मित्रांनो. 10 फेब्रुवारी ते 15 फेब्रुवारी या कालावधीमध्ये निश्चितच आपल्या संघाचं नाव सुनिश्चित करा आणि या दर्जेदार स्पर्धेमध्ये सहभागी व्हा. सर्व क्रिकेटपटूंचं सहर्ष स्वागत असेल. अशा अनेक स्पर्धा आपल्या भेटीला येत आहेत मित्रांनो. पाहायला गेलं तर अजून एक आपल्याला भली मोठी स्पर्धा पाहायला मिळाली. ती पाहायला गेलं तर मित्रांनो व्हॉलीबॉल चॅम्पियन्स ट्रॉफी 17, 18, 19 जानेवारीमध्ये काय दर्जेदार स्पर्धा राहिली व्हॉलीबॉलची, आणि त्या स्पर्धेमध्ये देखील मनमुराद आनंद सर्व रसिक प्रेक्षकांनी घेतलाय. आपल्या भेटीसाली रत्नागिरीमध्ये अजून मोठमोठ्या स्पर्धा आपल्याला पाहायला मिळतील. त्यामध्ये अजून एक स्पर्धा ती म्हणजे भगवा चषक, क्रांतीनगर तरुण मित्रमंडळ आयोजित हा भगवा चषक आपल्याला पाहायला मिळेल येणाऱ्या कालावधीमध्ये. 28 ते 31 जानेवारी दरम्यान आपल्याला ही स्पर्धा पाहायला मिळेल. हे 3रे पर्व आहे. याही स्पर्धेमध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हा आणि या स्पर्धेचा मनमुराद आनंद घ्या. धन्यवाद.
SPLचा थरार संपल्यानंतर 2 फेब्रुवारीपासून आणखी एक मोठी स्पर्धा आपल्या भेटीसाठी येईल. अंडर ओपन क्रिकेट स्पर्धा जय भंडारी चॅम्पियन ट्रॉफी दिनांक 2 फेब्रुवारी ते 8 फेब्रुवारीच्या दरम्यान आपल्याला ओपन अंडर क्रिकेटचा थरार अनुभवायला मिळेल. जिल्ह्यातील बेस्ट ऑफ 12 आणि त्याचबरोबर ग्रामीण विभागातील 32 संघ या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत. आणि अतिशय दर्जेदार आयोजन नियोजन असणारी रत्नागिरीतील अग्रगण्य अशी अल्पावधीमध्ये ठरलेली अंडर ओपन क्रिकेट स्पर्धा जय भंडारी चॅम्पियन ट्रॉफी प्रमोद महाजन क्रीडा संकुल दिनांक 2 फेब्रुवारी ते 8 फेब्रुवारी. नक्कीच राजा सर, सर्वांचं लक्ष राहिलंय जय भंडारी चॅम्पियन्स ट्रॉफीवरती. अंडराम ओपन अशी ही स्पर्धा आपल्याला पाहायला मिळेल. त्यामध्ये अनेक मुंबईकर क्रिकेटपटू देखील पाहायला मिळतील. खरंच कमी कालावधीमध्ये या अंडराम ओपन स्पर्धेने एक उंची गाठले आणि सर्वांचं लक्ष आता येणाऱ्या 2 ते 8 फेब्रुवारी दरम्यान लागणार आहे. आणि ही स्पर्धा कैलासवासी प्रमोद महाजन क्रीडा संकुलमध्ये सर्वांना भेटीत येणार आहे. यूट्यूबवरती लाईव्ह देखील प्रक्षेपण या स्पर्धेचं केलं जाईल, म्हणजे घर बसल्या देखील या स्पर्धेचा आनंद तुम्हाला घेता येईल. परंतु मैदानामध्ये SPLच्या या विनरची ट्रॉफी कोण झळकावणार, या मॅच मध्ये कोणता संघ विजयी होणार आणि या SPLने या पर्वामध्ये एक उच्चांक गाठलाय व्ह्यूअरशिपचा. तब्बल 2 लाख व्ह्यूअरशिप कंप्लीट केले मित्रांनो. हे यश आहे SPLचं, हे यश आहे तुम्हा प्रयत्नांचं, हे यश आहे प्रत्येक समर्थकाचं ज्याने अतोनात प्रेम केले या स्पर्धेवरती. म्हणूनच 2 लाखचा गोल्डन आकडा SPLने क्रॉस केलाय. तर 65 धावांचा पाठलाग करण्यासाठी मैदानामध्ये आरू स्पोर्ट्स तुळसुंदी संघाचे सलामीवीर मैदानामध्ये आलेत. पाहिलं तर सायल आणि ईशान या दोन्ही खेळाडूंमध्ये जर का भागीदारी झाली तर सामन्यामध्ये मजा येणार आहे. परंतु उस्मान कशा पद्धतीने गोलंदाजी करेल याकडे सर्वांचं लक्ष असेल, कारण का उस्मान 2 षटका हाताळणार आहे. उस्मान ठरेल का इथे सुलतान या क्रीडांगणाचा ते इथे पाहावं लागेल. परंतु समोर तगडच आव्हान असणार आहे ते ईशानचं, कारण पहिला सामना खेळत असताना ईशानला शांत केलंय. त्यामुळे पुन्हा एकदा तीच लढत, तोच थरार, तोच अनुभव सलग दुसऱ्यांदा एकाच संघाबरोबर खेळताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. उस्मान ऑन दी मार्ग 0 फिगरचा हा हिरो आहे ज्याने या क्रीडांगणामध्ये आपला बोलबाला कायम राहिलाय. सर्वांच्या नजरेमध्ये भरणारी अशी खेळी याच्या माध्यमातून पाहायला मिळाले. त्यामुळे तमाम क्रिकेट रसिकांचं लक्ष असेल त्या या उस्मानच्या गोलंदाजीवरती. हाँ जरूर, गेंदबाजी तो काफी जबरदस्त कर लेते हैं लेकिन अपने अलग अंदाज के लिए वो जाने जाते हैं और कम समय में मुझे लगता है 4-5 दिनों में लोगों के दिलों में एक अलग पहचान उस्मान ने बना ली है. और जब भी ये SPL होगी या कोई भी बड़ी प्रतियोगिता होगी तो चर्चा यही होगी, उस्मान है क्या, उस्मान है क्या. जैसे कि हम टेनिस क्रिकेट देखने के लिए जाते तब पूछते हैं रायगढ़ का टाइगर उस्मान पटेल है क्या, लेकिन इस उस्मान की भी चर्चा इस बॉक्स क्रिकेट में होगी. लेकिन इस हीरे को चुनने का काम जय भैरी मुरुगाड़ा के इन खिलाड़ियों ने किया है. और इस टीम के ओनर जो आप देख सकते हैं राहुल जी पिलनकर सर और मुन्ना मयकर सर, ये बहुत ज्यादा खुश रहेंगे अपने टीम के प्रदर्शन से. और जैसे कि मंदार सर ने कहा पिछले 6 साल से खेल रहे, उनका जो ड्रीम था, जो सपना था इस टूर्नामेंट को जीतने का, वो इस साल पूरा करने की पूरी कोशिश कर रहे जय भैरी मुरुगाड़ा के टीम. तो इस बार देखना होगा ये ड्रीम पूरा होता है नहीं, लेकिन अब तक इनका सफर लाजवाब रहा है. जय भैरी मुरुगाड़ा संघाने 2 गोल्डन बॉय इथे मैदानाच्या आतमध्ये आणले. एक उस्मान आणि त्याचबरोबर त्यावेळेस ताकदीने गोलंदाजी करताना आपण फैजानलाही पाहिले. तर फैजानला कमी लेखून चालणारे त्याची चांगली गोलंदाजी या स्पर्धेमध्ये आपल्याला संपूर्ण सीरीज मध्ये पाहायला मिळाले. यस यस, राजापुर को बिलोंग करने वाला ये रफ्तार का किंग सिनान लांबे को भी हम याद करेंगे. क्या कमाल के गेंदबाज है. सलीम ने भी प्रभावित किया. ऐसे कुछ चुनिंदा खिलाड़ी है जिन्होंने कम समय में एक ऊंचाई प्राप्त की है इस अंडरम क्रिकेट में. तो कमाल के गेंदबाज है. आइए चलते हैं सेकंड इनिंग में. उस्मान आए गेंदबाजी के लिए, अपने अजीबोगरीब स्टाइल के लिए जाना जाता है. पूरा प्रॉपर समय लेकर गेंदबाजी करते हैं. पहली ओवर की पहली गेंद उस्मान की ईशांत के लिए. देखना होगा किस तरीके से गेंदबाजी करते हैं. अच्छा स्ट्रोक है, रोका जाएगा. स्मिथ शिवलकर ने रोका है इस गेंद को. अतिशय अप्रतिम क्षेत्ररक्षण फेस केले. फ्लाय झाला, बॉलला सेव्ह केलं, 6 धावा सेव्ह केलेत. ईशानने प्रॉपर टायमिंग केलं होतं परंतु लांबी मात्र गाठू शकला नाही. पंच प्रॉपर झाला होता पण स्मिथ शिवलकर सारखा जाबाज खेळाडू तिथे पाहायला मिळाला जो उंच झेप घेतली आणि बॉलला इथे रोकल्या त्या 6 धावा. येतो इथे डॉट बॉल. हाँ जरूर आपने ऑब्जर्व किया होगा, अगर आप देखेंगे उस्मान की
तो हर गेंद के बाद वो कुछ ना कुछ थोड़ा सा अंपायर के पीछे आते हैं, प्लान करते हैं, उसके अनुसार गेंदबाजी करते हैं। अच्छी चेंज ऑफ फेस भी गेंद करते हैं, जड़ में भी करते हैं, सब कुछ कला है इस गेंदबाज के अंदर, इसीलिए एक शातिर गेंदबाज बनकर उभर रहे हैं। अतिशय शानदार गोलंदाजी, व्हेरिएशन हा याचा ब्रँड ठरलाय, व्हेरिएशन याचं अस्त्र ठरलंय. आणि पुन्हा एकदा उस्मानचा बॉल, बॅक हँड डिलिव्हरी, परंतु हम नाही आहे किसी से कम, दाखवतो इथे दम, कारण मैदान आहे पुन्हा एकदा अशांत करणारा हा ईशांत, ज्याच्या बॅट मधून केला गेला प्रहार, बॉल गेला सीमा पार, बेडा झाला पार, धावा मिळाल्या 4, शानदार चौकार. यस, ईशांत को भी नजरअंदाज नहीं किया जा सकता, जबरदस्त पारियां इस खिलाड़ी ने भी सजाई है। जब तक ये बीच मैदान में है जरूर कुछ कहा नहीं जा सकता कि ये मैच कौन जीतेगा, जिस तरीके से वो पूरी प्रतियोगिता में बल्लेबाजी कर रहे हैं। अच्छी पारियां सजाई है ईशांत ने अपने टीम के लिए। एक तगडं आव्हान उभं केलं गेलंय आणि त्या आव्हानाला प्रति आव्हान देताना इथे आपण ईशानला पाहतोय. यावेळी मिस टाइम शॉट आहे, बॉल पंच झाला, पायावरती आदळला, फॉलो थ्रो मध्ये बॉल फील्ड केला तो उस्मानने, त्यामुळे इथे आलाय डॉट बॉल. जरूर एक चौका इस ओवर में आया है, लेकिन एक खासियत है इस खिलाड़ी ने अतिरिक्त गेंदें ज्यादा की नहीं है। कुल मिलाकर अगर आप देखोगे अंक 2 या 3 एक्स्ट्रा ही गेंदें की होगी, पूरे में प्रतियोगिता की बात कर रहा हूं, ये इनकी खूबी रही है इस प्रतियोगिता में। वेळ ही घेतोय तो गोलंदाजी मार्कवरती दाखल झाल्यानंतर कमीत कमी 30 ते 35 सेकंद स्वतःला सेट होण्यासाठी घेतो आणि त्यानंतर बॉल डिलिव्हर करतोय, त्यामुळे चान्स मिळाला नाहीये. आणि यावेळी फटका लाजवाब होता, मिड विकेटला आहे तो गौरव मडवी, त्याच्या माध्यमातून बॉल फील्ड केला गेलाय, त्यामुळे येतो इथे आणखीन एक डॉट बॉल. जरूर कैप्टन भी है, बहुत ही अच्छे फील्डर भी है जय भैरी मुरुगाड़ा के, जिस तरीके से फील्ड सेट की है वैसे ही गेंदबाजी इस समय करते हुए उस्मान, और कहीं ना कहीं अपने शिकंजे में कसने की कोशिश करते हुए। जी हाँ, इनको देखकर कभी कभी ऐसा लगता है कि एक अलग सी एनर्जी पैदा कर लेते हैं अपने मोमेंट से। नक्कीच, कारण त्याची एक ओळख राहिली, परंतु यावेळी बॅकफूट पंच आहे, बॅकफूट पंच आहे, संधी मिळाली, कारण इथे पॉवर प्लेचा षटक आहे. सर्कल मध्ये पाहायला मिळते क्षेत्ररक्षक निहाल मोरे, बॉल पर्यंत पोहोचण्याचा केला प्रयत्न, बॉल झालाय फरार. धावा मिळतात किती? यावेळी धावा मिळतात 4, शानदार चौकार ईशानच्या बॅटमधनं. यावेळी दुसरा चौकार उस्मान वरती केला गेलेला प्रहार इथे पाहायला मिळतोय. धावसंख्या पोहोचते यावेळी 8 रन बने हैं. 8 या अंकावरती धावसंख्या पोहोचलेली पाहायला मिळाली. 2 शानदार चौकार इथे लगावले गेलेत. ईशानने स्वतःचं वातावरण इथे निर्माण केलंय आणि यावेळी तो थैमान घालवताना पाहायला मिळतो. उस्मानच्या विरोधात थैमान इथे मांडायला आपल्याला ईशान दिसतोय. उस्मानचा पुढचा चेंडू ईशान साठी. जरूर माहौल को यहाँ पर कहीं ना कहीं शांत रखने का प्रयास करे उस्मान, करे ठीक है कोई बात नहीं है, यहाँ से आने वाली गेंद पर हमें ध्यान देना होगा। वही कहा पिछले चौके के ऊपर, फिर से एक बार इस ओवर की अगली गेंद करेंगे। ईशांत के लिए समय लिया जा रहा है, सेट होने के लिए समय लिया जा रहा है। ये टशन है, ये जशन है, अब तक हर बल्लेबाज जो है यही समय लेते हैं। जब वो स्टांस लेते हैं तब कहीं ना कहीं उस्मान अपने सेट होने के लिए समय लेते हैं। बल्लेबाज भी वही करते हुए देख रहे हैं कि किस तरीके से यहाँ पर इनके खिलाफ आक्रमण किया जाएगा। देख रहा होगा ईशांत स्ट्राइकिंग इन पर है, जड़ में गेंद की थी, मौका जरूर था, और इसी के साथ ये जो है डॉट गेंद आती भी। डीजे गुडी वन एंड ओनली फैजा.
क्रैकिंग गेंद थी, समझ नहीं पाए। साहिल जैसे एक बल्लेबाज को अब डगआउट की ओर भेजा है, बोल्ड आउट किया उनको और फैजान इसी के लिए जाने भी जाते हैं। रफ्तार भी है, लाइन और लेंथ भी है, पूरी तरीके से यहाँ पर अपने ही शिकंजे में कस लिया गेंदबाजी में और इस समय एक रन मशीन को रोकने में कामयाब हुए। सायु घातक सिद्ध हो सकते थे लेकिन घातक होने से पहले ही उनको रोका गया है। बढ़िया गेंदबाजी, बहुत ही बढ़िया गेंदबाजी, देख रहा होगा इस समय फैजान गेंदबाजी पर सुदीक स्ट्राइकिंग एंड पर बाएं हाथ के बल्लेबाज, इनमें भी काबिलियत है लंबी पारी खेलने की, देख रहा होगा। ओ बढ़िया गेंद है, हल्के हाथों से खेला है, जरूर ये रन देकर जाएंगे। यहाँ से 2 रन संख्या बनेगी दोस्तों, 11 रन बने हैं। यावी लाजवाब क्रिकेट शॉट पाहायला मिळाला, बॅटचा फेस ओपन केला, फक्त दिशा दिली, डिरेक्शन केले आणि बॉल डिक्लेअर झोन मध्ये धावा मिळते तिथे, ते यावी 2. जरूर इस समय इस ओवर की अगली गेंद फैजान सुदीक्ष के लिए, और जड़ में गेंद, ओह व्हाट अ बॉल, वाइड यॉर्कर देखने को मिला। बल्ले का फेस खोलने से पहले विकेट कीपर के पास गेंद जाती हुई नजर आ रही। क्या रफ्तार है, इस रफ्तार को अगर यहाँ पर देखा जाए तो इस एसपीएल की सबसे रफ्तार भरी गेंद फैजान यहाँ पर करते हुए नजर आ रहे। कमाल की गेंदबाजी। त्याच दरम्यान प्रत्येक षटकारासाठी 100 रुपयांचा कॅश प्राइज गौरव कदम यांच्याकडून इथे लगावलं गेलंय। ओहो परफेक्ट यॉर्कर, नो चान्स फॉर बॅटिंग, बोल्ड आउट डगआउटच्या दिशेने, या भी दुसऱ्या विकेट। जय भैरी मुरवाड़ा के सभी समर्थकों के खेमे में खुशी की लहर है। पहले 64 रन बनाए बल्लेबाजों ने और 65 रनों को डिफेंड करते हुए इस समय जो है गेंदबाज जो अच्छी गेंदबाजी करते हुए नजर आ रहे। अक्षय पिलनकर इनकी ओर से गेंदबाज फैजान के लिए 500 रुपए की धनराशि दी जाएगी और के विस्टार की ओर से फैजान के लिए 500 रुपए की धनराशि दी जाएगी और गौरव कदम इनकी ओर से भी 100 रुपए की धनराशि दी जाएगी। आइए चलते मैच के दरमियान हर 6 के लिए इनाम रहेगा। प्रत्येक षटकारासाठी गौरव कदम यांच्याकडून 100 रुपयांचा कॅश प्राइज आणि त्या दरम्यान अतिशय अप्रतिम गोलंदाजी फैजानची। आपण चर्चा करत होतो उस्मानची, परंतु उस्मान मात्र इथे दमखम दाखवू शकला नाहीये महत्त्वपूर्ण सामन्यामध्ये, परंतु इथे दमखम दाखवलाय कोणी तर फैजान नावाच्या वादळाने। काय वादळ मैदानाच्या आतमध्ये आले, महत्त्वाचे मोहरे गारद केले। धावसंख्या इथे आपण पाहतोय यावी 11 धावा। जरूर फैजान की अगर रफ्तार की गेंदबाजी की बात की जाए तो हर बल्लेबाज ने उनके खिलाफ रक्षात्मक तरीके से खेलने का रुख अपनाया है। चौका मारना तो दूर की बात है, इनके ओवर में अगर 5-7 रन भी बनते तो बहुत बड़ी उपलब्धि है। ये कारनामा फैजान ने किया। लेकिन दूसरी ओर ईशांत जब तक बीच मैदान में है, उम्मीद की किरण जो है अभी भी है, जो कि आरू स्पोर्ट्स सुलसुंदे की, कि यहां से ये गेम चेंजर पारी सजा सकते हैं। स्मिथ शिवलकर ऑन दी मार्क, नेक्स्ट बॉल, पहिला बॉल इथे लगावला, शानदार षटकार। असे जगावे दुनियामध्ये आव्हानांचे लावून उत्तर, नजरेस लोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर। नको गुलाबी नक्षत्रांची, भीती आंधळी ताऱ्यांची, आयुष्याला भिडता नाही चैन करावी स्वप्नांची। असे दांडगी इच्छा ज्याची, मार्ग तयाला मिळती सत्तर, नजरेस रोखून नजरेला आयुष्याला द्यावं उत्तर। काय उत्तर दिले, शानदार षटकार आणि त्यानंतर यावी डॉट बॉल आहे। कमबॅक करतो स्मिथ शिवलकर, यावी कमबॅक केला गेला। स्मिथ शिवलकरच्या माध्यमातून केला गेलेला कमबॅक इथे पाहायला मिळतोय। जरूर यहां से अगर उस्मान भी आ सकते थे गेंदबाजी के लिए, लेकिन जय भैरी मुरुगाड़ा ने एक अलग सा गेम प्लान बनाया है। स्मिथ शिवलकर को लाया गया गेंदबाजी के लिए। फुल टॉस गेंद थी, बहुत ही बढ़िया स्ट्रोक है। ओहो चिराग ने गेंद को रोका है कवर की दिशा में। छोटे कद के खिलाड़ी है लेकिन हमेशा बड़ा धमाका करने के लिए इनको जाना जाता है। चाहे विकेटों के पीछे रहे, चाहे विकेटों के आगे रहे, किसी भी क्षेत्र में इस खिलाड़ी को खड़ा करे, ये अपना बेस्ट देने के लिए नहीं चूकता। वन एंड ओनली चिराग। चिराग ने मात्र 4 धावा रोखल्यात, महत्त्वपूर्ण 4 धावा इथे रोखणे एक चांगलं आव्हान इथे उभं केलंय। काय फील्ड सपोर्ट मिळाला स्मिथ शिवलकरला। पहिल्याच बॉलवरती प्रहार, परंतु त्यानंतर लाजवाब कमबॅक आणि त्यानंतर इथे आणखीन एक टोला लगावला गेलाय। बॉल सीमारेषेच्या बाहेर जाईल, 4 धावा इथे मिळतील।
21 रन बने, 21 रन बने हैं। और जरूर ईशांत वन मैन आर्मी की तरह बीच मैदान में संघर्ष करते हुए नजर आ रहे हैं। ये छक्का यहां पर जड़ा है और 100 रुपए के धनराशि के हकदार बने हैं गौरव कदम सर इनकी ओर से। जी हाँ, बढ़िया स्ट्रोक था, उतनी खूबसूरत फील्डिंग साहिल द्वारा यहां पर देखने को मिल रही है। और जब भी अच्छा प्रदर्शन टीम करती रहती है सब पॉजिटिव होता हुआ नजर आता है। और इस बीच साहिल ने भी बढ़िया फील्ड की है, अतिशय शानदार फिल्डिंग यावी पाहायला मिळाले। स्मिथ शिवलकर नेक्स्ट बॉल घेऊन ईशानसाठी पुन्हा एकदा धमाका, लाजवाब आणखीन एक दर्जेदार फिल्डिंग आहे, आणखीन एक जबरदस्त फिल्डिंग पेश केली गेली। 1 रन संघाच्या खात्यामध्ये ते जोडली जाईल। रनआउट साठी केला गेलेला प्रयत्न परंतु नॉन स्ट्राइक गेटला सुखरूप पोहोचलाय तो ईशांत। 1 रन संघाच्या खात्यामध्ये, धावसंख्या 22 रन बने हैं। जी हाँ, 22 रन बने हैं, 3 ओवर का खेल समाप्त हुआ है। आने वाले 12 गेंदे हैं और वहां से अब जीतने के लिए चाहिए मेरे दोस्तों 12 गेंदे 43 रनों की जरूरत है। मजबूत स्थिति में है। यहां से अगर देखा जाए तो जय भैरी बुरगोड़ा की टीम, देखिए उस्मान को रोका है, फैजान को लाया गया है। तो उन्होंने कहा कि टॉस करने वाले गेंदबाज को थोड़ा सा रोकेंगे, फैजान चल रहे तो इनको यहां पर इस्तेमाल करें और ये कोशिश यहां पर है। क्या सफल हो पाएंगे? 12 गेंदे हैं, 43 रनों की जरूरत है। आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ईशानला इथे शांत करायचं आणि ईशानला जे शांत करायचं असेल तर आपला बेस्ट बॉलर बाहेर काढावा लागेल, हुकमाचा एका बाहेर काढावा लागेल, तो गेम चेंजर असेल, मॅच विनर असेल आणि त्या मॅच विनर इथे आपल्याला फैजान मध्ये पाहायला मिळतोय। फैजान ऑन द मार्क, राइट अराउंड द विकेट, समोर आहे ईशांत। जरूर फैजान के कंधों पर बहुत बड़ी जिम्मेदारी इस मुकाबले की। ओ टैप किया था लेकिन इस समय ये स्ट्रोक देकर जाएगा मात्र 2 रन। इतना आसान नहीं होता, इस रफ्तार के खिलाफ टाइम करना है, गैप ढूंढना है, सब कुछ मिलाप होगा तब जाकर चौका या छक्का बनाने का मौका मिलता है। 24 रन बने। फैजान तो ईशांत आणि या भी षटकार आहे, या भी षटकार ठोकलाय, प्रॉपर टायमिंग, परफेक्ट मिडल आणि त्याचबरोबर परफेक्ट हॅमर पंच इथे पाहायला मिळतोय। 6 धावा, धावसंख्या 30 रन बने हैं। क्या कमाल की बल्लेबाजी कर रहे हैं ईशांत। उन्हें पता है कि यहाँ पर जब तक मैं हूं तब तक यहाँ पर ये रन बनेंगे और वन मैन आर्मी की तरह रन बनाते हुए इस समय फुल टॉस गेंद और एक बढ़िया स्ट्रोक खेला है और ये भी चौका जाएगा। मैच खत्म नहीं हुआ है, व्हाट अ मैच। रन बने इस चौके के साथ, 34 रन बने हैं। तो और यहां से अब 21 रन चाहिए, 21 रन चाहिए। 31 माफ कीजिएगा, 31 रन चाहिए। 34 बने हैं, 65 का पीछा कर रहे हैं और यहां पर फिर भी प्रयास कर रहे हैं। दूर मंजिल है लेकिन फिर भी ईशांत कर रहे हैं, उसके करीब हम जाना चाहते हैं। 65 का पीछा चल रहा है। ईशान ने अप्रतिम फलंदाजी केली, दबाव निर्माण केला गेलाय। तो यावेळी गोलंदाजावरती फैजन सारख्या मातब्बर गोलंदाजावरती चढवला हल्लाच आहे आणि पुन्हा एकदा आपला दमखम दाखवताना ईशान इथे पाहायला मिळतोय। चौकार आणि षटकारांची भूक अजूनही इथे कायम आहे, धमाका करायचा आहे। बाहेर जरी फटाके वाजत असले तरी मैदानाच्या आतमध्ये फटाका फोडावा लागेल तो ईशानला। फैजन ऑन द मार्क, राइट हैंड राउंड द विकेट, पुढचा चेंडू घेऊन ईशान साठी। जरूर देख रहा होगा इस समय क्रॉस खेलने का प्रयास किया था, ये डॉट गेंद आएगी। जी हाँ, कमाल की गेंद है, डॉट गेंदे जय भैरी मुरगुवाड़ा को मजबूत स्थिति मिलाएगी। 15 गेंदों पर 31 रनों की दमदार पारी ईशांत जो है बीच मैदान में सजाते हुए। इस बार टैप किया था, रोका है फैजान ने अपने फॉलो थ्रू में। डॉट गेंद आती हुई, डॉट गेंदे जो है जरूर विनर बनने के करीब लेकर जाएगी जय भैरी मुरगुवाड़ा टीम को। फैजान नेक्स्ट बॉल फॉर ईशांत। यावी सामन्यावरती मजबूत पकडशी घेतले, जरूर इथे असं म्हणावं लागेल कारण यावी मुरगुवाडा संघाचं स्वप्न इथे पूर्ण होत आहे आणि त्या दरम्यान आलेला हा बॉल यावी 2 धावा देऊन जाईल। 2 धावा संघाच्या खात्यामध्ये धावसंख्या जंप होते आणि पोहोचते ती यावेळी 36 या अंकावरती। 29 धावांची आवश्यकता, 6 चेंडू आणि 29 धावा। 5 षटकार ठोकावे लागतील, लगवावे लागतील। ही किमिया या मैदानाच्या आतमध्ये ही जोडी करेल का? परंतु इथे जे दर्शक आहेत, जे क्रिकेट रसिक आहेत, ते सामन्याचं रिझल्ट इथे समजून चुकलेत, परंतु काही या मैदानावरती घडू शकतं कारण एका षटकामध्ये आपण 35 धावा बनलेल्याही पाहिल्यात, 33 धावा बनलेल्याही ते आपण पाहिल्यात। त्यामुळे या येणाऱ्या 6 चेंडूंमध्ये आणखीन कशा पद्धतीने होईल इथे खेळ ते पाहणं गरजेचं आहे। सतीशचं षटक खूपच महागडं ठरले, 29 धावा त्याने खर्च केल्या होत्या आणि 29 धावांचीच इथे गरज राहते। जरूर यश ने ये जिम्मेदारी अपने कंधों पर ली है, टैप किया है और पहली गेंद पर इस समय छक्का हासिल किया है। मैच अभी भी ऑन है, अनिरुद्ध ने ये छक्का जड़ा है। रन संख्या बनेगी 6 रनों के साथ, 42 रन बनते हुए
42 रन बने हैं यहां से और 23 रनों की जरूरत है आने वाली 5 गेंदों पर। अनिरुद्ध ऑन स्ट्राइक, यश के हाथों में गेंद है, देखना होगा इस समय क्या होगा। रन लेना चाहते थे, जी हाँ वाइड का इशारा आया, एक रन यहां से जुड़ता हुआ, रन संख्या बनी है 243 रन, आने वाली गेंदे 5 है और जीतने के लिए 22 रनों की जरूरत है। चेंडू 22 धावा, काही घडू शकतं, कशा पद्धतीने गोलंदाजी यशवर्धनकर इथे करतोय ते इथे महत्त्वपूर्ण ठरणार आहे। अजून 1-2 बॉल डॉट कसे येतील या दृष्टिकोनातून इथे प्रयत्न करायचा आहे। आपल्या संघाचं आपल्या गावाचं नाव जर इथे विजयाच्या चषकावरती कोरायचं असेल तर यशवर्धनकरला याही पेक्षा सरस गोलंदाजी करावी लागेल। स्ट्रायकिंग गेला ईशांत, अफलातून फिल्डिंग आहे, अफलातून लाजवाब, समर्पण पहा, डेडिकेशन पहा, आपल्या संघाच्या विजयासाठी जीवाला झोकून दिलं, स्वतःला झोकून दिलं, धावा मात्र इथे मिळू दिला नाहीयेत। आणखीन एक लाजवाब डॉल बॉल इथे आपण पाहतोय। जबरदस्त फील्डिंग का मुजाहरा यहाँ पर होता हुआ, जान जोखिम में डालकर यहाँ पर फील्ड की जा रही है, ये चैंपियन बनने की यहाँ पर जो कोशिश जारी है, बढ़िया यहाँ पर पारी से जाते हुए। जी हाँ देखा जाए तो ईशांत के बल्ले से और एक छक्का निकलता हुआ, रन संख्या बनी है 49 रन बने हैं, 49 रन बने हैं। जी हाँ 16 रनों की अभी भी जरूरत है मेरे दोस्तों, 3 गेंदे 16 रन, अभी भी मैच ऑन है, एक गेंद अच्छी यहां पर करनी होगी यशवर्धनकर को, देखना होगा। ईशांत स्ट्राइकिंग एंड पर है, इस समय लक्ष्य के काफी बाहर है, गेंद वाइड का इशारा है और इसी के साथ 50 रन पूरे होते हुए और स्पोर्ट्स सुंदर टीम के आने वाली गेंद यहां से अब रहेगी मेरे दोस्तों 3 और जीतने के लिए चाहिए 15 रनों की जरूरत। राजा सर, जीतने के बाद कोई भी विकेटों का हाथ नहीं लगाएगा मेरे दोस्तों, सेलिब्रेशन आप कीजिए लेकिन विकेट कोई भी नहीं उखाड़ेगा। आने वाली गेंद रहेगी 3 और जीतने के लिए 15 रनों की जरूरत। चेंडू 15 धावांची आवश्यकता असताना लेग बॅक केले, चेंडू डॉट येतोय, जे स्वप्न आम्ही उदाशी बाळगले, जे स्वप्न आम्हाला इथे पूर्ण करायचंय आणि त्या स्वप्नाच्या पूर्ततेसाठी इथे शानदार गोलंदाजी आणि इथे महत्वाचा आलेला हा डॉट बॉल आहे। येणारे चेंडू 2 आणि धावांची आवश्यकता इथे पाहायला मिळते ती 15, 2 चेंडू 15 धावा, 2 चेंडू 15 धावा, 15 धावा 2 चेंडू असं समीकरण असताना यशवर्धनकरचा हा गोल्डन बॉल इथे ठरणार आहे या बॉलवरती आणि इथे 4 धावा। जय हनुमान क्रिकेट मंडळ सोमेश्वर, जी हाँ देखिए सोमेश्वर प्रीमियर लीग टर्न करने की कोई कोशिश नहीं की जा रही। SPL 2024 जय महाविजेता, महान टीम सोहळ्याचा महाविजेता ओनली जय भैरी मुरगवाड़ा, इस साल की चैंपियन टीम। तो हम सीधा चलते हैं बीच मैदान में, यह धनराशि देना चाहेंगे उस्मान के लिए। जी हाँ इस सेलिब्रेशन के मोमेंट बने। उस्मान भाई आइए, उस्मान के बी स्टार की ओर से 500 रुपए की धनराशि आपको, प्लीज वेलकम उस्मान भाई। उस्मान भाई चैंपियन बने हैं SPL के, कैसा महसूस हो रहा है? बहुत अच्छा लग रहा है, खुशी का ठिकाना ही नहीं है, पहली बार खेल रहा हूं और पहली बार चैंपियन बना, मतलब बहुत ज्यादा खुशी की बात है। और एक बात, जय भैरी मुरगवाड़ा के स्क्वाड में शामिल होकर पहली बार रत्नागिरी में आकर चैंपियन बनकर उसमें क्या कैसा फील हो रहा है दोस्त? मैं यश को बहुत दिल से थैंक्स बोलना चाहूंगा और मुझे नहीं लगता कि रत्नागिरी में इससे अच्छी कोई टीम होगी। क्या बात है, और आज तो कोई सोने वाला है नहीं, तो आज पूरी रात जश्न होगा। जी जी बिल्कुल, जश्न तो बनता ही है अभी इतनी बड़ी जीत के बाद। और जितने भी थोड़ा सा जितने भी ओ लियो देखिए, ठीक है, आपके भी फैंस देख रहे होंगे मुंबई से, उनको क्या बताना चाहोगे कि रत्नागिरी में कैसा माहौल है?
मैं तो यही कहना चाहूंगा कि अगर चांस मिलेगा टूर्नामेंट खेलने का तो खेलिए, बहुत अच्छी टूर्नामेंट है और ऐसी हर साल टूर्नामेंट होते रहे। क्या बात है। और इस मैनेजमेंट के बारे में क्या कहोगे, कैसा महसूस हो रहा है इस पूरे स्पेल को देखकर? बहुत अच्छा लग रहा है, मतलब जो मुंबई में टूर्नामेंट होते हैं, मतलब एक हिसाब से बोला जाए तो उससे भी अच्छा ही मैनेजमेंट है ये। क्या बात है। तो ढेर सारी शुभकामनाएं। हम इंशाल्लाह फिर से एक बार